त्यांची इच्छा माझी स्वतः. माझ्या कवितेचं नाव आहे जात गणना. वारसासाठी महाराष्ट्राची किंमत. माझं नाव सह्याद्रीच्या गडाकाठातून बोलतो एकच नाव, शिवरायांच्या तलवारीची आज येईल ते साधन. अजयाला काढण्यासाठी मंडळात वळतो घर, स्वराज्याच्या मातीचा तो पुन्हा एकदा कणा होतो. शौर्य आठवा शेवटचे वाघाचा तो काळ होता, मृत्यूसोबत उभा तरीही केलेल्या शशीचा तो ढाग्या माग होता. संकटाला न घाबरता ध्येयासाठी पेटून अभिमानाने जगण्यासाठी तुझी तू ओळख मानव का रयतेसाठी जिंकला राजा बांधा तू घडविला. शौर्याचा तो वारसा जगभर छालावा माझ्या वाट्यावर. तरुणांची निष्ठा आता स्वराज्यासाठी असते, नवा महाराष्ट्र घडवण्याचे स्वप्न डोळ्यात दिसते. राजांच्या बलिदानाने सह्याद्री रडला, देहाचे तुकडे झाले तरी त्यांनी धर्म राखला. व्यसनाच्या गुलामीत तू शौर्य तुझे का करतो, अभिमानाचा इतिहास सोडून कोणापुढे का करतो. ज्योतिबाच्या लेकरांनी त्याची ती मशाल धरा, अज्ञानाच्या अंधकाराचा आकाश मात्र रक्त करा. शिक्षण हेच शाश्वत तुझे, सावित्रीची शपथ घे, प्रगतीच्या या वाटेवरती नवा इतिहास रचून दे. शाहूच्या सत्तेचा वसा तो आगी बाण, जातीपातीच्या भिंती तोडून मानवतेचा राखण. दीनदलितांच्या सेवेसाठी हात तुझा पुढे असते, आरक्षणाच्या न्यायासाठी डोळ्यात तुझ्या जिद्द असू दे. भीमरायांच्या लेखणीने घडवले संविधान, गुलामगिरीच्या शुल्काला तोडून जगाला दिले ज्ञान. वाघाचे ते दूध पिऊन आता तो डरकाळी तोड, अन्यायाच्या सापडताना ज्ञानाच्या बळावर तोड. व्यसनाच्या त्या पेठीमध्ये का फुकट आयुष्य घालवतो, मोबाईलच्या पडद्यामध्ये का स्वतःला हरवतो. रक्तात कळते शौर्य तुझ्या, ते जरा जाणून बघ. शिवशंभूच्या भाषेला प्रतिकूल दाखवून बघ. जातपात धर्मामध्ये गुंतू नकोस रे तरुणा, माणुसकीच्या धर्माला तूच दे आता न प्रेरणा. एकजुटीची शक्ती हीच शिकवण महापुरुषांची. गरज आहे आज या देशाला तुझ्यासारख्या खऱ्या माणसाची. शेतकऱ्याच्या कामाला तू आता किंमत मिळवून दे, कष्टकऱ्यांच्या आयुष्यात सुखाची पहाट फुलवून दे. शौर्य म्हणजे केवळ युद्ध नव्हे तर विचारांची लढाई आहे, जिंकण्यासाठी जगाला आता तू सज्ज होण्याची वेळ आहे. हे गीत आहे त्यांच्या शौर्याला आणि अभिमानाला, हे गीत आहे त्यांच्या त्यागाला आणि पराक्रमाला. हाच खरा गौरव, हाच खरा जय जयकार. शिवछत्रपती आमचा अभिमान.